माझ्या कवितेचं नाव आहे बाप. बाप ही हृदयस्पर्शी कविता मी गायन करणार आहे. बाप स्वाभिमानी बाना, बाप कणखरकणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना, त्याची पाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मसाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माती. घर बायकोनी मुले त्यांना जगवण्यासाठी, घर बायकोनी पोर यांना जगवण्यासाठी, बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात, ज्याच्या पापामध्ये कोणी नाही वाटेकरी होत. बाप म्हणजे रे कसा जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कोणा दिसणार कसा. बघा, बाप माणसाला रडताना कधीच दिसत नाही, पण आपण त्या बापाचं गुणगान करत असतो. बाप साठवत वासरू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. ज्याने जपले मुलांना तळहाती पाळण्यात, आशा बापासाठी आली थोडी आसवे डोळ्यात. बाप थकल्यावरती त्याचा बनावे आधार, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर. बाप म्हणजे जसे की एक झाडाचा बोली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली. बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली. बाप स्वाभिमानी बाना, बाप कणखरकणा, बाप कणखरकणा. धन्यवाद.